नमस्कार, मी गौरी कुबेर. माझं नाव सुधीर इंगळगी. मी अमित धर्म, रंजन मेढेकर. माझं नाव रोहित कोकणे. माझं नाव शिल्पा इनामदार यज्ञोपवीत. मी ओंकार भस्मारे. मी सुजाता साळवी. माझं नाव नचिकेत शिरे. माझं नाव बिल्वा गावकर. आजचं समिट वॉज रिअली वंडरफुल. मराठी पॉडकास्ट समिट मी पहिल्यांदा असं काही अटेंड करतोय. इथे अनेक पॉडकास्टर्सच्या ओळखी झाल्या. ही समिट खरंच खूप इन्साइटफुल होती. कॉन्व्हर्सेशन्सच्या बाबतीत असेल किंवा स्क्रिप्टिंग कसं करायला पाहिजे, एडिटिंग, स्क्रिप्टिंग, मार्केटिंग आणि विविध प्रकारचे पैलू त्यांनी क्लिअर केले आणि मला वाटतं ते आमच्यासारख्या पॉडकास्टर्सना खूप माहिती देणारं होतं. सकाळ या मराठमोळ्या या कंपनीनी हा प्लॅटफॉर्म आज इथे सगळ्यांना दिला की जिथे ट्रेड सिक्रेट्स एकमेकाच्या शेअर झाल्या. सकाळनं आयोजित केलेल्या या समिटमुळं खूप छान माहिती मला मिळाली आणि पुढचा प्रवास माझा सोपा झाला. मला वाटतं मराठी पॉडकास्टरसाठी हे पहिलं अशा टाईपचं सेशन असेल. इतकं नॉलेज शेअर झालं आणि कोर पॉडकास्टिंग काय असतं ते समजलं. सो इट वॉज व्हेरी हेल्पफुल. आम्हा सगळ्या मराठी पॉडकास्टरसाठी हे खास संमेलन आज त्यांनी दिवसभराचं ऑर्गनाईज केलेलं, अतिशय योग्यरित्या आणि खूप नवीन इन्साईट्स, मग ते टेक्नॉलॉजीचे असू देत किंवा कंटेंटशी रिलेटेड असू देत, हे खूप छान आयडिया एक्सचेंज आज दिवसभरात झालं. आणि ज्या पद्धतीने आजचं समिट झालं आहे सकाळ मीडियातर्फे आणि आयडिया ब्रूजतर्फे, सो फॅन्टॅस्टिक आयडियाज एक्सचेंज झाले आणि व्हॅल्यूज पण एक्सचेंज झाले. आय विश देम ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच सकाळ मीडिया आणि आयडिया ब्रूज. थँक्स अ लॉट टू आयडिया ब्रूज अँड सकाळ ग्रुप. थँक्यू सो मच फॉर सकाळ ऑर्गनायझिंग फॉर दिस समिट. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच फॉर ऑर्गनायझिंग दिस. आणि त्यासाठी आयडिया ब्रूज आणि सकाळ डिजिटल यांचं मी आभार मानते. सो थोडक्यात डिस्कस करूया की करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत सध्या पॉडकास्टिंगमध्ये किंवा ऑडिओमध्ये. रेडिओ तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहेच आहे. ऑडिओमध्ये डिजिटल व्हर्जन ऑफ रेडिओ असा एक प्रकार त्याच्याकडे बघता येईल. पण वर्कफ्लोच्या हिशोबाने जर का आपण बघितलं तर याच्यात ऑपॉर्च्युनिटीज अजून थोड्या वेगळ्या आहेत. सो फिक्शन, नॉन फिक्शन ॲज अ पॉडकास्टर तुम्ही सुरू करू शकता. विच कॅन बी अ वन पर्सन जॉब. त्या पलीकडे कंपनी आमच्यासारखी जी आहे, फॉर एक्झाम्पल आता कम्प्लीट सर्व्हिसेस, फुल सर्व्हिसेस फ्रॉम आयडिएशन टू कॉन्टेंट क्रिएशन टू डिस्ट्रीब्युशन टू मॉनिटायझेशन. सकाळसारखे पार्टनर आणि क्लायंट्स आहेत. सो त्यांच्यासाठी असा कॉन्टेंट क्रिएट करणं. सो ह्याच्यात असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. स्क्रिप्ट रायटिंग म्हणा किंवा होस्टिंग किंवा कॉन्टेंट मॅनेजमेंट विच इज अ स्किल इन इटसेल्फ. सो वर्षा इथे बसलेली आपल्याबरोबर. आमचं सगळं कॉन्टेंट मॅनेजमेंट ती बघते. सो CMS ज्याला आपण म्हणतो त्याची मॅक्सिमम नॉलेज आता तिच्याकडे आहे. सो हाऊ डज अ शो गो लाईव्ह झाल्यावर ती सगळीकडे पब्लिश झालाय का, पब्लिश झाल्यावरती त्याचे रिपोर्ट्स येतात. सो ही एंटायर लाईफ सायकल त्याच्यात प्रायमरीली आय वुड से 5 ते 6 की जॉब्स येतात. एक ॲज अ क्रिएटर. सो क्रिएटर साईडला 3-4 वेगवेगळे रोल्स आहेत. रायटर, व्हॉइस आर्टिस्ट, साऊंड इंजिनियर आणि ओव्हरऑल क्रिएटिव्ह थिंकर. सो क्रिएटिव्ह थिंकर सगळ्यात एक्साइटिंग आहे कारण त्याच्यात फक्त आयडिया द्यायला लागतात पण त्या आयडियाला पुढे घेऊन जायला लागतात. सो ज्याला स्टोरी आर्क आपण म्हणू, दॅट इज द स्टार्ट ऑफ एव्हरी प्रोसेस. आणि हा सगळ्यात इंटरेस्टिंग पण प्रॉब्ली सगळ्यात आवडला आहे कारण आयडिया आपल्याला चालता येते पण ती डेव्हलप होऊन त्याचे 5, 10, 50 एपिसोड्स कसे होते हा सगळ्यात अवघड प्रश्न आहे. हा फिक्शन मध्ये आणखीन जास्त आहे. सो सकाळी जसं अनेकांनी सांगितलं की त्या हॉररमध्ये काय हॉरर झालं. सो ते सारखं होत राहतं. आता चॅलेंजेस ह्याच्यात अजून वेगवेगळे येतात. ॲज अ क्रिएटिव्ह थिंकर किंवा ॲज अ क्रिएटिव्ह प्रोड्युसर ज्याला आपण म्हणू की माझ्याकडे आयडिया आहे, मी ती डेव्हलप केली. ती युजली येते आपल्या एक्सपिरियन्सेस मधनं किंवा आपल्या एक्सपोजर मधनं. सो एक्सपोजर टुडे reading, viewing, other means of going out, just exposing yourself to new ideas. पण त्या लॉजिक ठेवणं आणि एवढा सध्या घडीमध्ये आपल्याकडे कॉन्टेंटचा की त्याच्यातून एक युनिक आयडिया तुम्ही कुठून काढून आणणार. सो हे सगळं मिक्स होऊन जेव्हा तुम्हाला एक युनिक आयडिया तयार करता येते जी 10, 20, 25 एपिसोड्स पर्यंत जाऊ शकते आणि ज्याच्यात तुम्हाला कॅरेक्टर डेव्हलपमेंट करता येते, that is when you can say you're a creative producer. So how do you become a creative producer? Most important. ते असं करता येते की आज तुम्ही आज क्रिएटिव्ह प्रोड्युसर होणार आहे. इट इज अ प्रोसेस. सो तुम्ही जरी ठरवलं की मी आजपासून क्रिएटिव्ह प्रोड्युसर होणार आहे, बेस्ट सजेशन आय कॅन गिव्ह यू इज आयडिया लिहायला सुरू करा.
ओके, एक आठवड्याने पुन्हा वाचून बघा. जर कधी तेवढीच इंटरेस्टिंग वाटली तर डेव्हलप करा. एक आठवड्यानंतर युजली आपल्याला स्वतःलाच आपली आयडिया मूर्खासारखी वाटते आणि ती आपण डिस्कार्ड करू शकतो. डोंट गेट इमोशनली अटॅच टू एनी आयडिया. कारण पॉसिबिलिटी की अजून 10 लोकांना ती आयडिया येऊन गेलेली आहे, डिस्कार्ड झालेली किंवा ऍक्च्युली प्रोड्युसही झालेली, पण इट हॅजंट वर्क. गुड क्रिएटिव्ह प्रोड्युसर विल हॅव a lot of exposure. They will be able to create content for any vertical. म्हणजे असं म्हणता येत नाही की मी क्रिएटिव्ह प्रोड्युसर आहे फॉर हॉरर ओनली, म्हणता येतं, पण मग त्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज खूप लिमिटेड आहेत. सो ॲज अ क्रिएटिव्ह प्रोड्युसर तुम्हाला एक करता आलं पाहिजे की मला एक स्पोर्ट्स हॉरर कॉमेडी करायची आहे. आय मेड दॅट अप राईट नाउ, बट आय थिंक इट्स अ गुड आयडिया. सो कोणाकडे असेल आयडिया तर प्लीज ब्रिंग इट. हा बोलो सॉरी बोलो आपण. So this is where it comes. A lot of creative ideas will come from conversation. हे असे forums where you are constantly throwing ideas. म्हणजे तुम्ही याच्या आधी आम्ही तिघांचं वगैरे ते बसून ऍक्च्युअली रील्स बघत होतो आणि a lot of story ideas in the last 6-8 months have originated there. एक स्पार्क येतो, त्याच्यातून how do you take it forward आणि there how do your experiences, your exposure play a role in helping you develop that. So ते करायचं असेल तर यू हॅव टू स्पेंड अ लॉट ऑफ टाइम रीडिंग, लर्निंग, मे बी ट्रॅव्हलिंग. जस्ट बी ओपन टू एव्हरी पॉसिबल एक्सपिरियन्स दॅट यू कॅन गेट. असे फोरम असतील 10 फोरम अटेंड करा. दे आर नॉट अ वेस्ट ऑफ टाइम, दे आर नॉट अ वेस्ट ऑफ मनी. ओके, नाही पसंत झाला 2 तासात निघून जा, जेवायचं विसरू नका. सो अशा क्रिएटिव्ह प्रोड्युसर इज आय थिंक प्रॉब्ली द मोस्ट एक्साइटिंग जॉब इन एनी क्रिएटिव्ह फील्ड, एस्पेशली इन पॉडकास्टिंग आता, कारण there is still a lot of opportunity to create new content. A lot of old content can be repurposed. जुन्या गोष्टी ज्या आपण विसरत चाललो त्या नवीन प्रकाराने कशा प्रेझेंट करता येतील ह्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. सो ॲज अ क्रिएटिव्ह प्रोड्युसर हिसाब निधीच्या गोष्टी नवीन फॉर्मॅटमध्ये टाकून कशा करता येतील. दिस इज अ प्रॉब्लेम आय ॲक्च्युअली ट्राईंग टू सॉल्व, की व्हॉट इज द न्यू एज मॉडल फॉर हिसाब स्टेडियम्स. आय डोंट नो, बट इट इज समथिंग विच माइट जस्ट मेक दॅट होल थिंकिंग प्रोसेस रेलेव्हंट अगेन. So that's the job of a creative producer. Once this is done, you might be a great thinker and ideator, but you might not have the writing skills. So लिखाण हे अजूनच वेगळं स्किल आहे आणि एस्पेशली फॉर ऑडिओ. सो ऑडिओमध्ये आणि आय थिंक ऑल ऑफ यू आर पॉडकास्टर्स, सो तुम्हाला सगळ्यांना तो चॅलेंज माहिती आहे की जेव्हा फिक्शनसाठी लिहायला लागतो तेव्हा यू हॅव टू बिल्ड अ वर्ल्ड. ते वर्ल्ड बिल्ड करताना सुद्धा तुमच्या डोक्यात क्लिअर पाहिजे, कारण नाहीतर ते पेपरवरती नाही येणार. आणि पेपरवर नाही आलं तर तुमचं व्ह्यूवर ते रिफ्लेक्ट नाही करणार, तुमचं साऊंड डिझाईन ते रिफ्लेक्ट नाही करणार. सो द रायटर इज व्हेरी इसेन्शियल. बॅड रायटिंग विल नेव्हर ट्रान्सलेट इन टू गुड. बेसलाईन आपण मूवीज मध्ये पण बघतो, नो मॅटर हाऊ ग्रेट द ऍक्टर, म्युझिक, प्रोडक्शन व्हॅल्यू, नथिंग कॅन सेव्ह अ बॅड स्टोरी. व्हेरी सिम्पल. सो ॲज अ स्क्रिप्ट रायटर युअर स्किल्स विल अगेन कम फ्रॉम अ लॉट ऑफ रिडिंग. देयर इज नो एस्केपिंग दॅट. फक्त वाचन, अजून बघायचं जसं संग्राम सकाळी म्हणून गेलं, नाटकं बघा, movies बघा, pay more attention to what is bad so that you can avoid it. That is a time saver. आणि just write. Like कुठलीही स्किल ना, लिहिणं एक स्किल आहे. So the more you do it, the better you get at it. Amit sir आहे, he's been at this for many years. He can attest to this. जितकं जास्ती लिहाल तितके तुम्ही त्यात बेटर होत जाणार. ते आज उठलं लिहिलं, छान, अक्षर चांगलं आहे, लिहिलेलं बेकार आहे. One more thing to add about him on that front, he never says no to writing anything. म्हणजे मी त्यांच्याकडनं सोशल मीडिया पोस्ट लिहून घेतले, ऍड कॉपी लिहून घेतली, but he never says no. So that excitement for writing is what I will take away. You need to be excited क्या लिहायचं. Most critical skill to be developed as a writer is research. Without research, 2-4 पोळींच्या पुढे नाही जाता येणार. कारण देन यू आर इमॅजिनर. फिक्शनला मे बी ठीक आहे, इव्हन तिथेही नाही. सो रिसर्च इज व्हेरी इम्पॉर्टंट. रिसर्च इज नॉट इक्वल टू विकिपीडिया. ओके, तिथे खूप लिमिटेड गोष्टी माहिती होतात आणि ते नेहमी खरं असतं असं नाही. सो विकिपीडियावरती घेतलात तर कधी नेहमी लास्ट एडिट बघा, कोणी केलंय बघा आणि मग ते 90% डिस्काउंट करून टाका. युअर बेस्ट रिसर्च इज स्टिल इन बुक्स. युअर बेस्ट रिसर्च इज गुगल स्कॉलर प्रॉब्लेम इन सम केसेस. तिथे ग्रेट रिसोर्सेस आहेत. सो रायटिंग इज अगेन प्रॅक्टिस बेस्ड. कीप रायटिंग. आणि बरेच टूल्स आहेत, बरेच कोर्सेस आहेत रायटिंगला. बट अ सिम्पल थिंग विच आय कॅन ॲडवाइज इज राईट 1 page a day.
त्या एका पेज नंतर गो अप टू 2 पेजेस अ डे, स्लोली. जेव्हा 2 पेजेस लिहिले कधी लिहिले गेले कळत नाही, तेव्हा 3ला जा, 5ला जा. सो स्लोली ते वाढवत जा, कारण देअर यू आर एबल टू होल्ड युअर ओन थॉट फॉर 5-10 पेजेस. ते अवघड आहे. ते डेव्हलप करायला वेळ लागतो. ते वाटतं तेवढं सोपं नाही, म्हणून पुस्तकं लिहिणारे वर्ष लिहित असतात. द थर्ड करिअर ऑपॉर्च्युनिटी ह्याच्यात ऑब्व्हियसली आपण पहिलं चैतन्य काय करतो, साऊंड इंजिनिअरिंग. दॅट इज अ व्हेरी टेक्निकल स्किल. तिथे जायचं असेल तर अभ्यास, दुसरा काही ऑप्शन नाही आहे. सो त्याच्याबद्दल मी जास्त नाही बोलणार, कारण इज ऑलरेडी गिव्हन अस इनफ इन्साइट्स इनटू व्हॉट इज रिक्वायर्ड. आता ॲज अ बिझनेस जर का करिअर करायचं असेल तर अ लॉट ऑफ दी अदर मीडिया रिलेटेड ऑपॉर्च्युनिटीज पण आहेत आपल्याकडे. मार्केटिंग आहे, सेल्स आहे. सो ॲज अ मार्केटर, आता तुम्ही मार्केटिंग म्हटलं, मार्केटिंग आणि सेल्स डिफरंट आहे. मी बऱ्याच वेळेला काही ऐकलेले ते इंटरचेंजेबली यूज होतं. इट इज नॉट ट्रू. ओके, सो सेल्स इज when you are actually converting something to revenue. Marketing is when you are trying to tell people what you stand for and pushing them to a sale. So awareness is a very important part of marketing. So content मध्ये जास्त important आहे. How do you create awareness for your content and for your product? Especially content marketing मध्ये, that is the role that you have to drive. So what is the success metric in content marketing? The number of engagement that you get with your content, views किती येऊन देत. That is, आजच्या अल्गोरिदम 3 सेकंदामध्ये बघितलं की व्ह्यू काउंट होतं. दॅट इज नॉट अ सक्सेस मेट्रिक. किती लोकांनी कॉमेंट सोडले प्रॉब्ली इज अ हायर सक्सेस मेट्रिक. सोशल मीडिया इज जस्ट वन एक्झाम्पल. द रिअल सक्सेस मेट्रिक इज मार्केटिंगचा, की किती लोकांनी ऍक्च्युअली एपिसोड ऐकलाय. आणि दॅट इज अ व्हेरी लॉंग जर्नी. ते शिकायला मार्केटिंगमध्ये बेस असेल तर नथिंग लाईक इट. बट कारण पॉडकास्टिंग आहे, यू अगेन नीड टू गो बॅक टू अ लॉट ऑफ ओल्ड वर्ल्ड थिंकिंग, की माझा ऑडियन्स कोण आहे. मला या ऑडियन्ससाठी जर का मार्केट करायचं असेल तर व्हॉट इज द राईट व्हेहिकल. ऑडिओग्राम्स इज अ ग्रेट टूल, बट दॅट इज ऑल इट इज अ टूल. इट इज नॉट द बी ऑल एंड ऑल ऑफ ऑडिओ और पॉडकास्ट मार्केटिंग. दॅट इज जस्ट वन टूल दॅट यू हॅव टू क्रिएट अवेअरनेस अबाउट योर पॉडकास्ट. You will have to go broader. Podcast growth study, for example, today you should think about it. Do you want to start a newsletter of your own? Okay. Is that what you stand for? So if your podcast is, you're doing a sex health conversation podcast, you should start a newsletter. You know, current that is a topic that is somewhat still unspoken. It is still a little behind closed doors. So not so much taboo, but there's still a little bit of conservative thought about it. So maybe people will be more comfortable कि माझ्याकडे newsletter येते, trusted source कडून येते. That is very important. So podcast is success because it is a very one-on-one medium. See, videoचं कसं आहे, आपण बघताना सुद्धा आजूबाजूला 5 लोक असतात, ते बघू शकतात. Podcast usually काय, so तो one-on-one consider करायला पाहिजे. So one-to-one marketing tactics is what will work. तू फक्त माझ्यासाठी कॉन्टेंट केलंस, अजून कोणासाठी नाही. सो हाऊ डू यू सेल इट ओनली टू मी. मी फक्त एकच ऑडियन्स आहे. दिस इज फॉर अन ऑडियन्स ऑफ 1. इट इज नॉट फॉर अन ऑडियन्स ऑफ 100. थिंक ऑफ इट दॅट वे and then figure out how you are going to market. Now, sales is the toughest career option in podcasting today. Current media sales मध्ये the biggest question is तुमच्याकडे किती ऑडियन्स आहे. Even the biggest podcast in India today maybe 10 ते 15 लाख महिन्याला आहे. ओके, YouTube सोडलं तर प्युअर ऑडिओ मध्ये 10-15 लाख प्लेज अ मंथ इज अ ह्यूज नंबर. त्याचं मॉनिटायझेशन ऑप्शन इज व्हेरी लिमिटेड. सो सेल्स मध्ये जर का पॉडकास्टिंग मध्ये करिअर करायचं असेल तर वी प्रिपेअर्ड फॉर अ लॉट ऑफ हार्ड वर्क आणि अ लॉट ऑफ रिजेक्शन. कारण 9 or 10 they म्हणणार 95 out of 100 is rejected. So reject you, they will give you the runaround. They're still not convinced. But there are some brands, there are some opportunities who are now coming around to understand that it's not all about किती लोकांनी माझा व्हिडिओ बघितला versus किती वेळ बघितला. Okay, so जर का if any of you is looking to talk about sales to a client for a podcast advertising साठी, never sell them की माझ्याकडे 10,000 listeners आहेत. That is a non-sellable number. You are better off telling them माझ्याकडे 10,000 listeners आहेत जे per episode 5 मिनिटं ऐकतात. So माझ्याकडे 50,000 मिनिटांची engagement आहे per episode. 50,000 minutes मध्ये
I can give you ad placement and 50,000 minutes of attention to your brand. That is the selling proposition. Current purely numbers only, you will always get compared to YouTube, newspapers, who are much higher in volume reach, television. Plus, त्यांच्याकडे standard measurement आणि accepted measurement norms. Mark जाऊन देत, पण there is still an ABC to some extent reliable. Bar numbers येतात. So हे सगळे ह्या इंडस्ट्रीज मध्ये सेट इंडस्ट्री लेवल नॉर्म्स आहेत. ते रिलायबल बेंचमार्क्स आहेत. ह्या इंडस्ट्री मध्ये काही नाही. Radio also struggled and continues to struggle with that same non-standard measurement. आणि म्हणून तिथे काही चालतं. It's the wild west. So तिथे काही चालतं. आज एक नंबर सगळे रेडिओ स्टेशन नंबर So be aware. Now the good part about this is there are career options that are still coming up. So you can create a career for yourself. तुमचा काय स्किल सेट? तुमचा आय थिंक सगळ्यांच्यासाठी इथे आता पॉडकास्टिंग इज अ सेकंड करियर और पॅशन मोर दॅन एनीथिंग. प्रायमरी करियर खूप कमी लोकांचं असेल इथे. सो व्हॉट इज युअर फर्स्ट स्किल दॅट यू कॅन अडॅप्ट हिअर? सो इज दॅट अ सब्जेक्ट मॅटर एक्सपिरियन्स आहे की ज्याच्या बेसिसवरती यू कॅन क्रिएट अ व्हेरी स्ट्रॉंग व्हर्टिकल. सो यू टिपिकली थिंक हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. Horizontal is where your media sits overall. Newspaper is horizontal. Your expertise about a topic is your vertical. How deep can you go? Can you build an audience? And that makes your sales much easier. So if you see a lot of podcasts who have sponsors are verticals. Currently they are going deep into a topic. त्यांच्याकडे छोटा audience आहे पण dedicated audience आहे. तो guaranteed ऐकणार आहे. So those are your content creation options. And if you are really serious about a career in sales and podcasting, please spend a little time trying to sell other things before. कारण तिथे जर का नेटवर्कची रिक्वायरमेंट असेल, नेटवर्क इन टर्म्स ऑफ कनेक्शन्स, तर इथे त्याच्या 10x रिक्वायरमेंट आहे. कारण when you call a brand or an agency and trying to sell sponsorship for a podcast, it eventually turns into a podcasting masterclass. What is podcasting? So you need to have that patience. You need to also build that understanding of what is the medium. Yeah. So in short, career opportunities atta already bharpur आहेत. For a lot of you in this room, I would specifically strongly suggest focus on the craft. And whatever your preferred craft, whether I would love to know actually from all of you when you started your podcast, what was the ambition? Okay, and how have you worked to build that up since you started? Yeah. So let's start actually. I'd love to understand who started. What's your podcast? Basically, my podcast is the self-help category. मला डेव्हलप करण्यासाठी मी तो सुरू केला होता बिकॉज आय ऑलवेज वॉन्टेड टू डू समथिंग ऑन इंटरनेट. सो मी एक टेक्नॉलॉजी चॅनल चालू केला होता आणि मला असं जाणवलं की समवेअर डाऊन द लाईन की कनेक्ट नव्हता. तो इमोशनल कनेक्ट पाहिजे. म्हणजे मी ऑडियन्ससाठी क्रिएट करत होतो पण माझं त्याच्याशी कनेक्ट नव्हता. आणि तिथून मग माझी सुरुवात झाली की मी 2019 मध्ये पॉडकास्टिंग हे सुरू केलं आणि जेणेकरून मी मला स्वतःला डेव्हलप करेल आणि त्याच दृष्टिकोनाने मी ऑडियन्स पर्यंत पण पोहोचू शकेल. आणि असे कुठले काही गोष्टी असेल की लाईक माझं ट्रान्झिशन पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने झालंय. आताचे जे मी एपिसोड्स करतोय दे आर मोर अबाउट लाईक ब्रेकिंग टॅबूज ऑर स्टिरियोटाइप्स. तर माझे रिसेंट एपिसोड्स असतील तर दे आर बेस्ड ऑन पॅरेंटिंग, सेक्स एज्युकेशन, देन IVF बद्दल मी केलेलं आहे. देर माइट बी ऑन मेन्स्ट्रुएशन एज वेल. सो ह्या सगळ्या गोष्टीबद्दल पॉडकास्ट एक असा मीडियम झालाय की जिथं आपण अनफिल्टर्ड कन्व्हर्सेशन करू शकतो आणि जो ऑडियन्स बरोबर आपला एक कनेक्ट आहे तो बिल्ड करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यातून मी कशा पद्धतीने एक अवेअरनेस स्प्रेड करेन जेणेकरून तिथं व्हॅल्यू एडिशन होत आहे आणि इन सम वे डाऊन लाईन की त्याच्यातून सेल्स पण जनरेट होईल अशा एक पद्धतीने. To just go back. Yeah. What do you consider yourself? Yeah, I'm a creator and I'm also working on the like show concept and strategy part with the agency as well. So मी तिथे पण हे करतो. For your podcast, at your core, you're a creator. Yes. Okay. आता, what is your learning been from doing? You started with self-help and now you're doing a lot of other sort of writing things where you don't have subject matter expertise. So what is the learning? बेसिकली लर्निंग हे असं आहे की जेणेकरून आपल्याला एक सुरुवात करायची असेल कुठल्या एक शो बद्दल. सो मी माझ्या स्वतःला कधी रेस्ट्रिक्ट केलं नव्हतं की बाबा आपण सेल्फ हेल्प करतोय तर नेहमी आपण त्या थीमला जर का स्टिक राहिलो. जसं आपण की मागे ह्यांच्याबरोबर संग्राम सरांबरोबर की टेक दॅट रिस्क. सो आय डोंट केअर अबाउट लुझिंग फ्यू नंबर्स, फ्यू लिसनर्स टू इट,
बट जोपर्यंत आपण बोलू नाही शकत आणि जोपर्यंत आपण ते टॉपिक्स घेतले नाही तर तिथून आपल्याला शिकायला पण मिळणार नाही आणि आपण नवीन लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि पॉडकास्टमुळे मला जे काही कनेक्शन बिल्ड करायचं हे मिळालं आहे, म्हणजे तिथून लीड जनरेशन होत आहे वगैरे. सो माय वर्क स्पीक्स इन टू दॅट की मला सब्जेक्ट एक्सपर्टीज जी येते म्हणजे की जेणेकरून वेगवेगळ्या टॉपिक्सवर मी बोलतो, तिथून एक ते सब्जेक्ट एक्सपर्टीज म्हणजे की अंडरस्टँडिंग ऑफ टॉपिक्स आल्यामुळे आय कॅन क्युरेट दी शोज, आय कॅन क्रिएट दी कन्सेप्ट, आय कॅन क्रिएट दी स्ट्रॅटेजी फॉर देम एज वेल, म्हणजे जेणेकरून टी शेप लर्निंग होईल. आणि दॅट इज हाऊ आय कॅन केटर टू दी ऑडियन्स एज वेल अँड टू द क्लायंट्स एज वेल. So what are some of your interests? In terms of generally, okay. So What is a weekend activity? I love to do cycling. I love to travel. Why don't you start a cycling podcast? I'll definitely try. Yeah. Because what you've built Yeah. is an understanding of a medium. Right. Okay. Married with the passion that you have, because there your passion will come through your content. Nagkis. So I would very strongly urge if cycling is something you're very passionate about, start tomorrow. Nagkis. Definitely. Thank you. So that's the craft. You've already picked up the baseline skill set of what it takes to create a podcast, which is where a lot of people struggle. Now you just need the right topic for your next step. I'm not saying stop the show you're doing currently. That I'm sure is That is really fantastic. So I will stop. Anyone else? I really want to know why you started and where you are. अगेन ॲज अ रोहित सेड की सेल्फ हेल्पकडे मी पण बघत होतो, सेल्फ हेल्प पॉडकास्ट ऐकायचो, पुस्तकं वाचायचो. पण तेव्हा असं होत होतं की मोस्टली सगळे पॉडकास्ट इंग्लिश होते आणि त्यात पण मोस्टली अमेरिकन होते. सो मला नेहमी असं वाटायचं की मराठीत पॉडकास्ट आला पाहिजे, पण खूप कमी होते आणि होते ते पण म्हणजे सर्चेबल नव्हते की सापडले नाही कुठे. सो नंतर मग पॅन्डेमिक चालू आणि आय गॉट अ चान्स की चालू करून बघूया आणि मग तो पॉडकास्ट चालू झाला. सो वाय वॉज की मला काहीतरी शिकायचं आहे, त्यासाठी मी पॉडकास्ट चालू केलं. आणि लर्निंग इज स्टील 2 वर्ष झाले. वाय इज द सेम, हाऊ चेंज होत राहते. So why is what? वाय इज सेल्फ लर्निंग, सेल्फ डेव्हलपमेंट आणि फक्त एकट्याने न शिकता बाकीच्यांना पण काहीतरी फायदा झाला पाहिजे. No one wants to earn money in this world. Well, of course I want to earn money out of it. It's okay to say that. Yeah. So for one more thing that we had discussed in our outing last month, की कम्युनिटी बिल्डिंग हा एक प्रकार जो आहे त्यातनं पण मॉनिटायझेशन खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. की बरेच लोक पर्टिक्युलर टॉपिकवर करतात, पॅरेंटिंगवर शिल्पाचा आहे, निरंजनचा सेक्सवर आहे किंवा क्राईमवर आहे. सो ऑफलाईन कम्युनिटीज बिल्ड करणं आणि त्याच्यात थ्रू मॉनिटायझेशनला सुरुवात करणं इज ऑल्सो गुड ऑपॉर्च्युनिटी ऑर गुड ऑप्शन. I think you need a little more scale before that becomes reality. Also, I just advise against making yourself the product. Yes. So scalability again, it depends की niche कुठला आहे. कसं मुक्ता चैतन्य आज नाही इथे, बट तिचा स्क्रीन टाइम वरती हे आहे. सो खूप niche ऑडियन्स, पॅरेंट्स तिच्या वेबिनारला किंवा तिच्या सेशनला आले होते. सो इट वॉज अ पेड हे. शिल्पानी पण आता So that is the same मी त्यांना असं म्हटलं. Yes, absolutely. So find your outlet. Yes. ॲज यू सेड की माझं असं होतं की आय वॉज वर्किंग अर्लियर. अनफॉर्च्युनेटली लॉकडाऊनमध्ये माझं काम बंद झालं बिकॉज आय वॉज असोसिएटेड विथ स्कूल्स. आणि मी आधी ऑल इंडिया रेडिओवरती पण काम करायचं. सो मला पॉडकास्टिंगचं बेसिक्स, एडिटिंग आणि या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. आणि पेरेंटिंग वरती का करावं असं वाटलं, कारण की बिकॉज ऑफ माय ओन पेरेंटिंग ऑल्सो. दॅट वॉज द इन्स्पिरेशन बिकॉज मला ट्विन्स आहेत आणि माझं पेरेंटिंग इतर पेरेंट्सपेक्षा खूप वेगळं होतं. आणि ते करताना मला असं रिअलाइज व्हायचं की अरे नाही, हे मला शिकायची गरज आहे आणि हे असं जाता जाता करायची गोष्ट नाहीये. सो मला त्याच्यातून ते इन्स्पिरेशन अजूनही मिळतं. म्हणजे आजही मी माझ्या मुलींबरोबर जेव्हा टाकाल करते तेव्हा मला असे दर दिवसाला 4-5 सब्जेक्ट्स मिळतात की अरे हां, ह्याच्यावर पण करता येईल, त्याच्यावर पण करता येईल. आणि ते मला असं वाटतं की ते रिलेट होतं. आणि तुम्ही मग अशी जे म्हटलात ते जास्ती मला अपील झालं, कारण की माझा ऑडियन्स कदाचित लिमिटेड असेल, पण जो आहे तो खूप ऑथेंटिक आहे. सो मला असं वाटतं की हे जास्ती महत्त्वाचं आहे. आणि लर्निंग तर डेफिनेटली आहेच, कारण की मी ज्या एक्सपर्ट्सशी बोलते किंवा मी बुक रिव्ह्यूज करते, म्हणजे मी असं फक्त इंटरव्ह्यू बेस्ड असं ठेवलेलं नाही. आणि आता जसं नचिकेतनी सांगितलं की मी एक छोटासा प्रयत्न केला होता की मी एक ऑफलाईन वर्कशॉप पण घेतला.
सो मी जेव्हा रिव्ह्यूज लोकांकडनं हे केले, सर्वेज घेतले, तर अनएक्सपेक्टेडली मला 200-250च्या वर लोकांनी फॉर्म्स फिल करून दिले की अरे, मग माझ्या असं लक्षात आलं की अरे येस, इथे कुठेतरी डेफिनेटली नीड आहे, सो वी कॅन गो फर्दर. आणि मग विदाउट एनी रेफरन्स ऑर समथिंग आय हॅव गॉट गुड नंबर ऑफ पीपल टू माय ऑफलाईन वर्कशॉप. I think that's fantastic. So माझ्यासारखे जे पॉडकास्टर्स आहेत की जे आत्ता अदरवाईज काही करत नाहीये, दे डोंट हॅव एनी सेकंड ऑप्शन ऑफ अर्निंग, सो व्हॉट वी कॅन डू टू गो फर्दर. म्हणजे इथून आता मला जर का ह्याच्यातूनच पैसे मिळवायचे आहेत, माझी लाईन ऑफ आयडिया क्लिअर आहे, मला हेही माहिती की मी अजून 50 एपिसोड डेफिनेटली वेगवेगळे आहेत, कारण मी आता जे काही एपिसोड केले त्यात कुठलाही टॉपिक मी रिपीट नाही केलेला आहे. म्हणजे असं नाही झालं की ह्याच्यावर आधी पण एक झालाय, असं नाही झालंय. सो आय नो आय हॅव आयडिएशन आणि हे सगळं आहे, पण पैसा कसा मिळवायचा. दिस इज अ सेल्फ फीडिंग ॲनिमल. तर ह्याच्यात अजून काय काय फॉर्म्स येतील. सो एक न्यूजलेटर ट्राय करू शकता आणि each of these becomes a content supply also. वर्कशॉप केला, वर्कशॉप स्वतःचा एक कॉन्टेंट बेस बनला. न्यूजलेटर स्टार्ट केलं, त्याच्यावरती आलेला फीडबॅक, त्याच्यावरून कॉन्टेंट आयडियाज घेऊ शकता. सो जेव्हा फायनली मॉनिटायझेशनचे ऑप्शन्स काय आहेत, ऍडव्हर्टायझिंग आहे, स्पॉन्सरशिप आहे, ऑफलाईन इव्हेंट्स आहे, त्या सगळ्याला सेलिंग पॉईंट काय, ऑडियन्स. सो ऑडियन्स बिल्ड करायला जे काय करावं लागेल ते सगळं करायची तयारी पाहिजे. आय थिंक यू कॅन डेफिनेटली मेक अ कॅलेंडर की एव्हरी क्वार्टर मी एक वर्कशॉप करेल, एक वीकली किंवा मे बी टू स्टार्ट विथ प्रेशर कमी असेल मंथली न्यूजलेटर, ज्याच्यात जास्त इन्फॉर्मेशन येईल, मग वीकली त्याच्यात थोडी इन्फॉर्मेशन कमी होत जाईल. सो क्वांटम ऑफ कॉन्टेंट तेवढाच राहील, पण टू स्प्रेड होईल. ऑल ऑफ दिस लीड्स बॅक टू द पॉडकास्ट. सो एंड गोल जर का ठेवला की मला पॉडकास्ट ग्रो करायला ह्या 5 गोष्टी करायच्या. आज 100 लिसनर्स आहेत, 3 महिन्यांनी ह्या ऍक्टिव्हिटीज केल्यावरती एकदा चेक करायचं की 100चे 200 झाले, 50 झाले, 500 झाले, किती झाले. what doesn't work. Again, no emotion, they work on ते काढून टाकायचं. Move on to the next thing. 2 गोष्टी पिक करून ग्रो करत जायचं. जोपर्यंत एक स्लाइटली हायर नंबर हिट होत नाही तोपर्यंत मॉनिटायझेशन अवघड आहे थ्रू द पॉडकास्ट. परत ह्याच्यात सुद्धा इफ यू आर एबल टू पोझिशन की माझ्याकडे 5,000 लिसनर्स आहेत, महिन्याला पण ते 20 मिनिटं ऐकतात, ब्रँड्स विल बी इंटरेस्टेड. ओके, सो ब्रँडला फायनली काय हवंय, सेल आणि अवेअरनेस. ऍज अ पेरेंट जर तुमच्याकडे पेरेंट्सची कम्युनिटी तयार आहे तर त्याच ब्रँडला 4 गोष्टी देता आल्या तर दे आर मोर इंटरेस्टेड इन्स्टेड ऑफ 1. सो त्या 4 ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट करणं आधी महत्वाचं आहे. सो आय थिंक यू आर ऑन द राईट ट्रॅक. सो थोडंसं फक्त अजून कन्सिस्टंटली कीप बिल्डिंग इट, इट्स नॉट फार. मी सकाळी म्हटलं तसं सेक्सवर बोलून हा पॉडकास्ट सुरू केला. इंटरव्ह्यू बेस्ड आहे तो आणि डॉक्टरांसोबत इंटरॅक्ट करतो वेगवेगळ्या हेल्दी सेक्स लाईफशी रिलेटेड टॉपिक्सवर. त्याचा आउटकम म्हणजे आज लोकसत्तामध्ये माझा वर्षभराचा कॉलम सुरू झालाय ऑन दॅट टॉपिक की त्याबद्दल हा खूप म्हणजे पूर्ण राज्यात किंवा देशात कदाचित वाचक मिळतील आणि त्यातलं एक ब्रँड इमेज चांगली बिल्ड होतीये. दुसरं क्राईम कथा मी सुरू केला, वर्ष झाला आता, 27 एपिसोड केले. मला अश्विनकडनं कायम फीडबॅक मिळतोय, फॉर्च्युनेटली चांगला रिस्पॉन्स आहे. आणि क्राईम कथा फायदा मला असला की मी खूप साऱ्या ट्रू क्राईम केसेस त्या निमित्ताने रिसर्च केला, त्याचा स्टडी केला. म्हणजे रिसेंटली निर्भया केसवर केलं, त्याआधी श्रद्धा वालकर केस किंवा अगदी अरुण कुमार वैद्यांचं असॅसिनेशन पुण्यात झालेलं, त्याच्यावर मी डिटेल एपिसोड केला, त्यावेळेच्या इंडिया टुडेचे रिपोर्ट्स वगैरे वाचून. सो त्याचा फायदा मला, मी रायटर आहे आणि मी फिक्शन लिहितो, तर मला क्राईम स्टोरीज आणि नॉवेल्स क्राफ्ट करताना या सगळ्या इनपुट्सचा खूप फायदा झाला. असे इनडायरेक्ट बेनिफिट्स खूप आहेत. किंवा मी आणि माझी वाईफ मोहिनी आम्ही मिळून मेनका क्लासिक 6 महिन्यांपूर्वी सुरू केला मेनका प्रकाशनासाठी. सो तो आता रिसेंटली मॉनिटाईज झाला युट्यूबवर, की ज्याला 14,000 तास कन्झम्पशन 6 महिन्यात झालेला आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळे खूप लर्निंग हे पॉडकास्टमुळे शक्य झालंय. नेक्स्ट स्टेप आउटपुट, एक तर ब्रँड स्पॉन्सरशिप्स हा आहेच आहे, पण ह्याला दुसऱ्या फॉर्मॅट्स मध्ये देता येईल का? एखादे क्राईम स्टोरीज जे आहेत त्याचा टीव्ही शो होऊ शकेल का, किंवा त्याची मूवी होऊ शकेल. राईट. सो त्या डिरेक्शन मध्ये सुद्धा ऑपॉर्च्युनिटीज आहेत स्वतःचाच पॉडकास्ट पुढे मॉनिटाईज करायला. कारण हे ह्याच्यात आता जो एखादा रायटर बघेल किंवा एखादा क्रिएटिव्ह प्रोड्युसर याच्याकडे बघेल त्याला एक थ्रेड दिसतो. आता जर का 27 एपिसोड आहेत, दॅट्स अ ग्रेट नंबर. 27 एपिसोड ऍज अ टीव्ही शो अर्ध वर्ष, 6 महिन्यांचा कॉन्टेंट तयार आहे. सो कीप गोइंग एट इट. आय थिंक या गोष्टी येत आहेत. आय नो आता 2 का 3 पॉडकास्ट आहेत जे टीव्हीला जातील. युएस मध्ये ऑलरेडी झालेले आहेत बरेच, आपल्याकडे 2-3 चालले आहेत. ओके, सो
ती पण वेळ येते, कारण मूवीज टीव्हीला इतकी डिमांड आहे कॉन्टेंटची, आणि अनटेस्टेड कॉन्टेंट जेव्हा ते घेतात तेव्हा सर्कस सारखे सिनेमा येतात. सो इथे जेव्हा त्यांच्याकडे थोडासा प्रूफ असतो की हा कॉन्टेंट चाललेला आहे, या कॉन्टेंटला ऍटलिस्ट 5-10 लाख लोकांनी एका वर्षात ऐकलेले आहे, हा स्केल अप केला तर हा दुसऱ्या फॉर्मॅट्स मध्ये अडॅप्ट होऊ शकतो. सो आयपी ओनर्सला तिथे मॅसिव्ह ऑपॉर्च्युनिटी आहे. सो कॉन्टेंट क्रिएट करत राहणं इज व्हेरी व्हेरी क्रुशियल, की क्वालिटी रिटेन करणं जास्त क्रुशियल. आणि आय गेस की ते बर्नआउट फिलिंग न येऊ देता तो कॉन्टेंट क्रिएट करत राहणं आणि डिलिव्हर करत राहणं, दॅट इज अ चॅलेंज. सो जर का कधी बर्नआउट झालं तर सीझन एंड करायचा, 2 महिने ब्रेक घ्यायचा. इट इज ॲब्सोल्युटली गुड आयडिया. क्रिएटिव्ह आयडियाज येतात, चालू पण करतो. म्हणजे 2-3 आमचे प्रोजेक्ट असे आहे की चालू झाले. बट जसं सुनो सेटची फर्स्ट सीझन झाला, खूप चांगला झाला. आता असा प्रॉब्लेम आहे की एक तर तो एक असं होतोय की रिटेलर्स साठीच आहे बेसिकली, असं काही लोकांचं म्हणणं. दुसरी गोष्ट, पैसे द्यायला तयार नाही आहेत. सो अजूनही खूप कमी पैशात काम करणं योग्य आहे की नाही, म्हणजे आता अजूनही म्हणजे आता फर्स्ट सीझन आम्ही जो होता तो खूप कमी पैशात काम केलं. म्हणजे त्या लोकांकडून फार नॉमिनल चार्जेस घेऊन तो केला, कारण सुरुवात होती. जे रिटेलर्स सुरू सेट आय नो द शो, पण या सो रिटेलर्स म्हणजे त्यांचे आम्ही हे केले, एपिसोड्स केले. सो खूप नॉमिनल चार्जेस आम्ही त्यांच्याकडे घेऊन तो केला. आता नेक्स्ट सीझन साठी वी आर एक्सपेक्टिंग की थोडा तरी पैसा आम्ही यायला पाहिजे. सो पण ते द्यायला तयार नाही आहे. सो 2-2.5 रुपयाच्या वरती द्यायला कोणीच तयार नाही आहे पर एपिसोड. एपिसोड या, पण तो खर्चच तेवढा आहे आपला सगळं. पण एपिसोड मी विकायचंच नाही. फर्स्ट सीझनचे अनालिटिक्स काय, हाऊ मेनी पीपल हर्ड इट फॉर हाऊ लॉंग, किती मिनिट्स डिलिव्हर केले. या ॲव्हरेज 10 मिनिटं पर एपिसोड, येस 2 लाख मिनिटं. येस. नेक्स्ट सीझन विल बी बेटर. या, नेक्स्ट सीझन विल बी लेट्स से 50% इन्क्रीमेंट. हा, ऍटलीस्ट 25% इन्क्रीमेंट. 2.5 लाख मिनिटं, 2.5 लाख मिनिटं डिवायडेड बाय 2 ऍड्स, 1.25 लाख ऍड्स, 1.25 लाख ऍड्स इंटू 10 रुपये पर ऍड. थँक्यू व्हेरी मच. नमस्कार, मी गौरी कुबेर. माझं नाव सुधीर इंगळगी. मी अमित धर्म. रंजन मेढेकर. माझं नाव रोहित कोकणे. माझं नाव शिल्पा इनामदार यज्ञोपवीत. मी ओंकार भस्मारे. मी सुजाता साळवी. माझं नाव नचिकेत शिरे. माझं नाव बिल्वा गावकर. आजचं समिट वॉज रिअली वंडरफुल. मराठी पॉडकास्ट समिट मी पहिल्यांदा असं काही अटेंड करतोय. इथे अनेक पॉडकास्टर्सच्या ओळखी झाल्या. ही समिट खरंच खूप इन्साइटफुल होती. कॉन्व्हर्सेशन्सच्या बाबतीत असेल किंवा स्क्रिप्टिंग कसं करायला पाहिजे, एडिटिंग, स्क्रिप्टिंग, मार्केटिंग आणि विविध प्रकारचे पैलू त्यांनी क्लिअर केले. आणि मला वाटतं ते आमच्यासारख्या पॉडकास्टर्सना खूप माहिती देणारं होतं. सकाळ या मराठमोळ्या या कंपनीनी हा प्लॅटफॉर्म आज इथे सगळ्यांना दिला की जिथे ट्रेड सिक्रेट्स एकमेकाच्या शेअर झाल्या. सकाळनं आयोजित केलेल्या या समिटमुळं खूप छान माहिती मला मिळाली आणि पुढचा प्रवास माझा सोपा झाला. मला वाटतं मराठी पॉडकास्टसाठी हे पहिलं अशा टाईपचं सेशन असेल. इतकं नॉलेज शेअर झालं आणि कोर पॉडकास्टिंग काय असतं ते समजलं. सो इट वॉज व्हेरी हेल्पफुल. की आम्हा सगळ्या मराठी पॉडकास्टरसाठी हे खास संमेलन आज त्यांनी दिवसभराचं ऑर्गनाईज केलेलं, अतिशय योग्यरित्या आणि खूप नवीन इन्साईट्स, मग ते टेक्नॉलॉजीचे असू देत किंवा कंटेंटशी रिलेटेड असू देत, हे खूप छान आयडिया एक्सचेंज आज दिवसभरात झालं. आणि ज्या पद्धतीने आजचं समिट झालं आहे सकाळ मीडियातर्फे आणि आयडिया ब्रूजतर्फे, सो फॅन्टॅस्टिक आयडियाज एक्सचेंज झाले आणि व्हॅल्यूज पण एक्सचेंज झाले. आय विश देम ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच सकाळ मीडिया आणि आयडिया ब्रूज. थँक्स अ लॉट टू आयडिया ब्रूज अँड सकाळ ग्रुप. थँक्यू सो मच फॉर सकाळ ऑर्गनायझिंग फॉर दिस समिट. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच फॉर ऑर्गनायझिंग दिस. आणि त्यासाठी आयडिया ब्रूज आणि सकाळ डिजिटल यांचं मी आभार मानते.